नमस्कार. आज 14 एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांना प्रणाम करून आज आपण एक त्यांच्यावरची कविता ऐकूया. मराठी कवितेचे शीर्षक आहे दिन दुबळ्यांचा देव. तर बाबासाहेबांची कामगिरी, त्यांनी काय काय केलेले कार्य तर सर्वज्ञात आहे, सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे ते सांगायचीच गरज नाही आहे. कवितेला सुरुवात करूया. कवितेचे शीर्षक आहे दिन दुबळ्यांचा देव. जगत होते खालच्या मानेने, जळत होते रोज अपमानाने. जगत होते खालच्या मानेने, जळत होते रोज अपमानाने. भाकरी मिळवायची अतिश्रमाने, भाकरी मिळवायची अतिश्रमाने. जन्मभराच्या काबाड कष्टाने. अज्ञानाचा काळोख भोवती, अज्ञानाचा काळोख भोवती. जातीचा जणू शाप भोगती, अज्ञानाचा काळोख भोवती. जातीचा जणू शाप भोगती. कुणी न घेण्या हातहाती, ना दिसे प्रकाश ना गती. कुणी न घेण्या हातहाती, ना दिसे प्रकाश ना गती. स्पृश्य अस्पृश्याच्या भेदाभेदीत, स्पृश्य अस्पृश्याच्या भेदाभेदीत बनून हीन दिन दिवस ढकलीत. स्पृश्य अस्पृश्याच्या भेदाभेदीत बनून हीन दिन दिवस ढकलीत. पिढ्यानपिढ्या अन्याय जुलूम झेलीत. उद्धार करण्याची प्रतीक्षा करीत. तेव्हा असे ते लोक जगत होते, दलित लोक. ऐशावेळी भीम जन्मला, ऐशावेळी भीम जन्मला. ज्ञानसूर्याने अंधार भेदिला. दिन पतितांच्या हक्काला लढला, दिन पतितांच्या हक्काला लढला. जुना हिंदू धर्म त्यागीला. मार्ग समताशील शांतीचा, मार्ग समताशील शांतीचा. स्वीकारला भगवान बुद्धांचा. प्रचार केला बौद्ध धम्माचा, प्रचार केला बौद्ध धम्माचा. दलितांना मार्ग दाविला समानतेचा. शिका संघर्ष करा संघटित व्हा, शिका संघर्ष करा संघटित व्हा. दलितांना दिला मंत्र नवा. शिका संघर्ष करा संघटित व्हा. दलितांना दिला मंत्र नवा. जगत बदलले दलितांचे तेव्हा, जगत बदलले दलितांचे तेव्हा. आचारला बाबासाहेबांचा मंत्र जेव्हा, आचारला किंवा अंगीकारला बाबासाहेबांचा मंत्र जेव्हा. दलितोद्धारक ते बॅरिस्टर, दलितोद्धारक ते बॅरिस्टर. संविधान करता तो, संविधान करता ते घटनाकार. दलितोद्धारक ते बॅरिस्टर. संविधान करता ते घटनाकार. रामजी आंबेडकरांचा भीमराव. दिन दुबळ्यांचा झाला देव. रामजी आंबेडकरांचा भीमराव. दिन दुबळ्यांचा झाला देव. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा. स्वातंत्र्यवीर सावरकर हे अंदमानातून सुटका झाल्यावर रत्नागिरीला नजरकैदेत असताना काही वर्ष त्यांना राजकारणात भाग घ्यायला बंदी होती. तेव्हा त्याने खूप मोठं कार्य केलं आहे की हिंदू धर्मातील जातीपाती ह्या ज्या दरी होत्या त्या मिटवायच्या. पतितपावन मंदिर बांधलं आणि हिंदू धर्मातल्या तेव्हा सर्व जाती जमातीला त्यांनी एकत्र केलं आणि खूप मोठं कार्य केलं. तर जातीभेद मिटवण्याच्या कामात स्वातंत्र्यवीर सावरकरांसुद्धा सिंहाचा वाटा आहे. तो नजरेआड करून जमणार नाही. नजरेआड करता का मग त्याचासुद्धा अभ्यास व्हायला हवा. मित्रांनो, गेल्या वर्षी 14 एप्रिलला एक कविता यूट्यूबवर तुम्हाला ह्या लिंक मिळेल त्याची, त्या कवितेची. त्या कवितेचे शीर्षक होते हक्कांपासून वंचित, अशी ती कविता आहे. गेल्या वर्षी 14 एप्रिलला सादर झालेली आहे. ही कविता तुम्ही ऐकताय आता, त्यात तुम्हाला ती लिंक दिसेल. तर ती कविता ऐका. ही कविता आवडली, ती कविता आवडली तर कवितेवर लाईक द्या, कवितेला कमेंट करा, तुमची मतं कळवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो करा आणि आपले मित्रमंडळीची कविता शेअर करा. आता आपण परत भेटूया एक मराठी कविता घेऊन 20 तारीखला, 20 एप्रिल. धन्यवाद.